नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मी फेमस गुजराती डिश घेऊन आली आहे, ती म्हणजे खमण ढोकळा. तर घरी आपण खमण ढोकळा मार्केटसारखा कसा बनवायचा ते आज मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्याबद्दल काही टिप्स शेअर करणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. ढोकळ्यासाठी आपण सर्वप्रथम 2 वाटी बेसन घेणार आहोत. बेसन आपण चाळून घ्यायचं आहे. चाळून घेतल्याने काय होतं, त्याला जाळी छान तयार व्हायला मदत होते. बेसन मी इथे चाळून घेतलंय. त्यात आता चवीनुसार मीठ टाकून घेते. आता अर्धी वाटी पिठी साखर घालून घेते. पिठी साखर घातल्यानंतर एक चमचा सायट्रिक ऍसिड घालते. सायट्रिक ऍसिडने काय होतं, तर ढोकळा फुलायला छान मदत होते आणि हे बाजारात सहज अवेलेबल होतं. अर्धा चमचा हळद, चिमूटभर हिंग, 2 मिरची बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि थोडंसं आलं किसून घेतलेलं आहे, ते पण घालते. आता हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेऊया. 2 वाटीला 1 चमचा सायट्रिक ऍसिड वापरायचं. सायट्रिक ऍसिड म्हणजे लिंबू सत्व. आणि 1 वाटी असेल बेसन तर 1 वाटीला अर्धा चमचा सायट्रिक ऍसिड वापरायचं आहे. आता काय करायचं, ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आपण. एकदम पाणी घालायचं नाहीये. थोडं थोडं पाणी ऍडजस्ट करत ह्याच्यामध्ये घालायचं आहे. आणि एकाच डायरेक्शन मध्ये फिरवायचं आहे. चुकून उलटं वगैरे फिरवायचं नाही. तुम्ही जर ह्या क्लॉकवाईज डायरेक्शनने फिरवत असाल तर त्याच डायरेक्शनने फिरवायचं आहे. त्याने हवा धरायला मदत होते. परत एकदा थोडंसं पाणी घालते आणि मिक्स करून घेते. दोन चमचे आपल्याला तेल घालायचं. तेल घालून मी परत एकदा मिक्स करून घेते सगळं. मिक्स केल्यानंतर बघू शकता साधारण अशी कन्सिस्टन्सी हवी मिश्रणाची. आता काय करायचं, एक 10 मिनिटं तरी तुम्ही फेटत राहायचं आहे. फेटल्याने काय होतं, त्याच्यामध्ये हवा छान धरायला मदत होते आणि जेवढी हवा भरेल तेवढं तुमचा ढोकळा छान फुलतो. तर मी असंच एक 10 ते 15 मिनिटं हे पूर्ण मिश्रण एकाच डायरेक्शनने फिरवून घेत आहे. अशा प्रकारे मी सगळं मिश्रण 10 ते 15 मिनिटं मी हलवून घेतलंय. आता बघू शकता छान हवा भरली आहे आपल्या मिश्रणामध्ये. आता काय करायचं आहे, 1 चमचा खायचा सोडा टाकते मी आणि सोडा टाकून 1 चमचाभर पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकून पुन्हा एकदा हलवून घ्यायचं. बघू शकता पीठ आपलं हळूहळू फुलायला लागलं अजून छान. तर 1 ते 2 मिनिट आपण छान मिक्स करून घेऊया. हे बघू शकता सोड्यामुळे अजून छान फुलायला लागलंय ते. अशी कन्सिस्टन्सी झाल्यानंतर समजायचं की आपलं ढोकळ्याचं बॅटर खूप छान सेट झालेलं आहे. मी आता टीन मध्ये सगळं मिश्रण भरून घेतलंय आणि 2 ते 3 वेळा असं टॅप करून घेते. आणि आता आपण हा ढोकळा वाफवून घेऊया. मी इथे कढईमध्ये
खाली भांडं टाकलंय एक सपोर्टला आणि त्याच्यामध्ये एक अर्धा कप मी पाणी घालून ते उकळून घेतलंय. आता काय करायचंय, हे जे बॅटर आपण जे टाकलेलं भांडं आहे ते ह्याच्यामध्ये ठेवूया आणि एक अर्धा तास आपण हे बारीक गॅसवरती वाफवून घेऊया. ढोकळा आपला शिजतोय तोपर्यंत आपण त्याच्यासाठी लागणारं सिरप बनवून घेऊया. मी एक गॅसवरती एका भांड्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेते. तेल गरम करून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर 2 चमचे मोहरी टाकून घेते. मोहरीचा वापर थोडासा जास्त करायचा आहे. 3 मिरच्या, कढीपत्ता, एक ग्लास पाणी घालायचं आणि 2-3 चमचे साखर घालते. पाण्याला छान उकळी येऊन द्यायची. त्यात आता थोडासा लिंबू पिळते. साखर विरगळेपर्यंत आपण हे उकळून घेऊया. पाण्याला छान उकळी आल्यानंतर हे थंड करूया आणि थोडं थंड झाल्यानंतर मगच आपण ते ढोकळ्यावरती टाकणार आहोत. अर्धा तास झालेला आहे. अर्ध्या तासानंतर बघू शकता आपला ढोकळा शिजलाय का. ढोकळा शिजलाय का ते बघायसाठी आपण काय करणार आहोत, सुरी घेऊन ती आपण अशी मध्ये घालणार आहोत आणि बघू शकता सुरीला आपल्या काहीही लागलेलं नाहीये. म्हणजे आपलं बॅटर पूर्णपणे व्यवस्थित शिजलेलं आहे. आणि आपला ढोकळा आता हा 10 ते 15 मिनिटं आपण थंड होऊन देऊया आणि मग पुढची प्रोसेस पाहूया. ढोकळा मी इथे थंड करून घेतलेला आहे. आता काय करते, आपल्याला ढोकळ्याचे पीसेस करायचे आहेत. तर साईडून मी अशी सुरी घालून तो मोकळा करून घेते. बघू शकता सुरी पण आहे ना छान सहजपणे फिरते आतमध्ये आणि आपले पीसेस पण खूप छान स्मूथली कट होत आहेत. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. मी सगळा ढोकळा एका प्लेटमध्ये काढून घेतलाय. बघू शकता त्याचं टेक्स्चर, मी कितीही दाबला तरी तो जसाच्या तसा आहे तसा परत सेट होतोय. आता काय करायचंय, आपण हे जे सिरप केलं होतं ते घालून घेऊया आणि एक 10 ते 15 मिनिटं आपण रेस्ट करायला ठेवूया. मग आपला ढोकळा खाण्यासाठी तयार आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.